मंडळी आमचा तानाजी झुंजला, व कडाडला आणि कोंढाणा काबीज पण केला. व ही आनंदाची वार्ता शिवाजीराजांना कळली. राज खुश झालं. आऊसाहेबांना ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी जाताना अजून एक सांगावा आला. राज सुभेदार तानाजी आपल्यात राहिलं नाहीत. राजांच्या तोंडावरचा आनंदच वसरला. राजांच्या डोळ्यात पाणी आणि तोंडातून शब्द उच्चारला. गड आला पण माझा सिंह गेला. हवं सौराज्य निर्मितीसाठी बाजी पासलकर, शिवा काशीद, बाजी प्रभू, मुरारजी या सवंगड्यांनी आपली साथ सोडली. याचं शल्य आयुष्यभर महाराजांच्या मनात होतं. मंडळी, या सर्वांचा त्याग हा स्वराज्याच्या निर्मितीसाठी आणि आपल्या राजाच्या प्रेमासाठी, निष्ठेसाठी केला होता. ह्यात काय भी शंका नाही बघा. अहो, आता माझ्या राजाची महती अवघ्या पंचक्रोशीत होत होती. आऊसाहेबांचं स्वराज्याचं स्वप्न पूर्णत्वास जात होतं. शहाजी राजांनी आणि आऊसाहेबांनी पाहिलेलं स्वप्न माझ्या राजांनी आता खरं करून दाखवलं होतं. पण आऊसाहेबांना अजून एक इच्छा खुणावत होती. त्या म्हणायच्या की स्वतःचा चंद्र आणि स्वतःचा सूर्य तसा एखादा मराठ्यांचा राजा पाहिजे, जो स्वतःच छत्रपती असेल. सोयरा, आमचं स्वप्न पूर्ण होताना आम्हाला खूप आनंद होतोय. माझ्या शिवबाने माझ्या अमूर्त स्वप्नाला मूर्त स्वरूपात आणलं. ही आमची इच्छा होतीच, त्याचबरोबर थोरल्या राजांची पण इच्छा आज खऱ्या अर्थानं पूर्ण झाली असंच म्हणावं लागेल. पण महाराज साहेब म्हणत होते, हा सोहळा हा आमच्यासाठी काही विशेष असा नाही. कारण हे फक्त माझं नाही, माझ्या या प्रवासात अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. कोणी युद्धात आपला एक हात गमावला, एक पाय गमावला, तर कोणी अक्षरशः आपले डोळे गमावले आणि कायमचे जायबंदी झाले. हा सोहळा त्या सर्वांचा आहे. खरंच बोलतोय शिवबा. त्याच्या मनात याची जाणीव आहे आणि म्हणूनच त्या शिवबाचा राजा झाला आणि राजाचा आज छत्रपती होतोय. याचा आनंद आहे. आई म्हणून आज धन्य झालो. अहो, उगवला तो दिवस. काशीचे पंडित आले आणि त्यांनी राज्याभिषेकाचा मुहूर्त काढला. ठिकाण ठरलं आणि ही बातमी बघता बघता समधीकडे पसरली. अहो, बघता बघता तयारीला सुरुवात झाली. फुलांच्या माळा, हार, तुरे, रांगोळ्यांचा अगदी साडाच पडला. साऱ्या राजगडावर तयारी पूर्ण झाली. अनेकांना आमंत्रण धाडली. आणि ही आमंत्रणं कशाची म्हणता? शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. पहिली माझी ओवी गा माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी गा माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा. सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिष्ठद्दशाङ्गुलम्.
राजर्षींचा राजा युगंधरांचा योगी अनतो सामर्थ्याचा सर्जा शककर्त्यांचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा युगंधरा योगी अनतो सामर्थ्याचा सर्जा महान मंदिर महाराष्ट्राचे सुफलित संचित सह्याद्रीचे महान मंदिर महाराष्ट्राचे सुफलित संचित सह्याद्रीचे संजीवन हो जनामनांचे संजीवन हो जनामनांचे रयतेच्या रे तारणहारा पावित्र्याच्या तेजा युगंधर
ते घडले ते रामायण ते घडले ते शिव भारत तेथे घडते शिव भारत तेथे घडते रामकृष्ण ही तुझी दैवते प्रताप दुर्गा तुळजा युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा शककर्त्यांचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा युगंधरांचा योगी अन तू सामर्थ्याचा सर्जा सामर्थ्याचा सर्जा सामर्थ्याचा सर्जा विकट वाट चढुनी जे गणकोट दाखले खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भला सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं माझ्या राजानं दिलं या दानराहा तुम्ही माझ्या राजानं दिलं या दानराहा तुम्ही माझी तानाजी धारा तीर्थी पडला ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला माझी तानाजी धारा तीर्थी पडला ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला जवनाच्या निपाता उसळे तलवार स्वराज्याचे स्वप्न झाले साकार स्वराज्याचे स्वप्न झाले साकार माझ्या राजानं दिलं या दानराहा तुम्ही माझ्या राजानं दिलं या दानराहा तुम्ही ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो मात जिजाऊ नंदन है वृद्ध अंश जो राजा शिवबा माझा तुझा आधारा देवे वंदन तुझी आचरणी सादरा गडगोट सह्याद्री तुझा रे दाना राखू त्याची शान तुझी रे आना राखू त्याची शान तुझी रे आना
माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला. दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग, दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग. माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला. राज्याभिषेक दिन आला त्या अजिंक्य रायगडाला, भगवा गगनी फडफडला ना पार उरे हर्षाला. सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू दसरा. मग लाल वस्त्र परिधानून जड जवाहीर तनी माळून, घातला मुकुट राजाचा अन पांग फिटे डोळ्यांचा. तलवार ढाल बाणाची केली पूजा मानाची. सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू दसरा. महाराज सिंहासनी बसले रयतेचे डोळे भरले. उधळली सोहळ्यामध्ये सोन्या चांदीची पुष्पे. महाराज छत्रपती झाले, महाराज छत्रपती झाले. स्वर अभिमानाने घुमले. छत्रपती शिवाजी महाराज की. माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला. शिवबाग शिवासनाव बसला. दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग, दिनू सोन्याचा सोन्याचा उगला ग. माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला. बाई ग पहाट पारीला, उगवला सूर्यवा सह्याद्री रांगला. अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवबाराज शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार. अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार. संगनकार तू तारी वाजती संबळ ठेक्यान.
राजेची जाऊ रत्न शिवबा ग माय ग ग ग ग माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग आर भगव्या झेंड्याचं आभाळ गडावं भरलं ग ग ग नंग्या तलवारीचा पात नाचत मर्दानी खेळात भगव्या झेंड्याचं आभाळ गडावं भरलं ग ग ग माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होण ग उधळे गुलाल भंडारा उधळे गुलाल भंडारा शिवाच्या जमूच्या माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग साडेतीन सवरीच झाली स्वराज्याचा तू जवाली मुघलनेच्या मादील शाही ठेचली पायानो मर्दान सम्राट बी झालं किती आलं किती चक्रवर्ती तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे गे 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 माझा राज माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग माझा शिवबा छत्रपती झालं ग